हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 10वा दिवस, 10वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया आणि प्रणाम मंत्र म्हणूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 10वा दिवस, 10वा अध्याय. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. पुन्हा एकदा वंदन करूया. त्याच्यानंतर आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा उपक्रम जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. बोलता बोलता आपला 9वा अध्याय संपला, म्हणजे आपण जवळजवळ 50% भगवद्गीता पूर्ण केलेली आहे. आजचा आपला 10वा अध्याय आहे. आपण भगवद्गीतेच्या भक्तियोग ह्या अध्यायामध्ये आपण ह्या पडावामध्ये आहोत आणि भक्तियोगातले एक एक अध्याय म्हणजे किंवा एक एक त्या अध्यायामधला एक एक श्लोक म्हणजे जे भक्तीमध्ये किंवा जे अध्यात्मामध्ये ज्यांची प्रवास जो आहे तो पुढे पुढे गेलेला आहे, जी प्रगल्भता आलेली आहे त्यांच्यासाठी एक एक श्लोक म्हणजे पर्वणी आहे. आणि सुरुवात भगवंतांनी ज्ञान विज्ञान योगापासून केली होती. म्हणजे मी कसा सृष्टीमध्ये व्यापून राहिलेलो आहे, चराचरात व्यापून राहिलेलो आहे, तर हे भगवंतांनी कुठेतरी सांगितलं. त्याच्यानंतर 8व्या अध्यायामध्ये मी सर्वत्र व्यापून राहिलेलो आहे, तू फक्त माझं नामस्मरण कर असं सांगत असताना 8व्या अध्यायामध्ये म्हणत आहे की आपल्याला जर आपण मृत्यू समयी जर आपण भगवंतांचं स्मरण केलं तर निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते, त्या वैकुंठ धामाची प्राप्ती होते. पण त्यासाठी आपल्याला सराव करणं गरजेचं आहे. आणि मग पुढे हे सगळं सांगत असताना 9व्या अध्यायात कुठेतरी भगवंत आपल्याला सांगत आहेत की त्यांनी ते जे काही ज्ञान देत आहेत, एकेका अध्यायामध्ये जे काही सांगत आहेत, तर ते म्हणतात हे साधं सुद्धा ज्ञान नाही आहे किंवा हे अशाश्वत असं ज्ञान नाही आहे की तुमचा मृत्यू आला आणि तुमच्या देहबुद्धी बरोबर हे ज्ञान हे कुठेतरी संपुष्टात आलं तर नाही. हे ज्ञान जे आहे हे तुमचं चित्त, मन, बुद्धी ह्यावर संस्कार करणारं असं ज्ञान आहे आणि ते
तो ज्ञानाचा वारसा क्रमशः तुमच्या आत्मा बरोबर पुढे पुढे जाणार आहे. तुमच्या अकर्माचा कुठेतरी बॅलन्स जो आहे तो वाढणार आहे. तुमच्या पापांचं क्षालन होणार आहे. असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत आणि म्हणून हे ज्ञान कुठलं आहे तर राजविद्या राजगुह्यम. म्हणजे जिथे भगवंत सांगता आहेत की आपण भगवंतांचे अंश आहोत. तर भगवंतांचे आपण अंश आहोत आणि मग नुसतं हे सांगता आहेत का नाही तर आपण भगवंतांचे सेवक आहोत. भगवंतांची सेवा केली पाहिजे. आपल्या मनुष्य जन्माचा आपण सार्थकी लावलं पाहिजे. आणि हे सांगत असताना भगवंत पुन्हा सांगताहेत की तुम्ही माझे शाश्वत असे अंश आहात. आणि हे पुढे पुढे सांगत असताना की मग तुम्ही तुमच्या मनुष्य जन्माचा तुम्ही सार्थकी लावू शकतात त्याच्यासाठी भगवंत सांगतायत की तुम्हाला सततम कीर्तयंतु मां म्हणजे मला माझ्याकडे येण्यासाठी किंवा वैकुंठ धामाची किंवा मोक्षधामाची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला नवविधा भक्ती किंवा भक्तीचे 9 प्रकार सांगितलेले आहेत. त्यातलं तुम्ही कुठलाही प्रकार अवलंबा पण तुम्ही श्रवणम, कीर्तनम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मरणम भगवंताला सतत तुम्ही जर स्मरणात ठेवलं तर निश्चितच तुम्हाला अनन्य भक्तीची गोडी लागेल. आणि अनन्य भक्तीची गोडीमध्ये भगवंत सांगतायत मन्मना भव मद्भक्तो मद्याजिमान नमस्कुरु. तू सदैव माझ्या चिंतनात राहा, माझ्या स्मरणात राहा, मला माझी पूजा कर. आणि हे सगळं करत असताना भगवंत म्हणतायत मला बाकी काही नको, मला तुझा प्रेम भाव हवा आहे. तू साधं पत्रम पुष्पम फलम तोयम. तू साधं मला एक तुळशीचं पत्र, एक पाणी, फळ आणि एक फूल जे मला आवडतं असं ते सहज उपलब्ध असतं. त्याच्यासाठी काही फार मोठे कष्ट करावे लागत नाही. हे सगळं जरी तू मला इतकं साधं जरी वाहिलं, नाही पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. पण ह्या 4 गोष्टी वाहताना किंवा कुठलाही तुम्ही प्रसाद दाखवताना किंवा कुठलीही पूजा अर्चा करताना त्या समर्पण भावनेनं जर तुम्ही केली, तर निश्चितच मी ती स्वीकारतो, असं भगवंत सांगत आहेत. आणि आपण लगेच आजच्या अध्यायाकडे वळणार आहोत. आता आपला अध्याय आहे विभूती योग. परमेश्वराचे ऐश्वर्य. विभूती म्हणजे ऐश्वर्य. म्हणजे एवढं सगळं वर्णन करत असताना भगवंत आता आज त्यांच्या ऐश्वर्यांचं वर्णन करत आहेत. तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. आपल्या बोलीभाषेत म्हणायचं तर केवढी मोठी प्रॉपर्टी आहे त्यांच्याकडे आणि त्या सगळ्या प्रॉपर्टीचं वर्णन आज भगवंत करणार आहेत. आणि आपण लगेच पुढे जाऊया. कृष्ण हा अज्ञात आणि सर्वांचा उगम आहे. शुद्ध भक्ती भगवद्गीतेचे सार. अर्जुनाचं कृष्णाचं सर्वोच्च पद स्वीकारलं आणि भगवान श्रीकृष्ण त्यांच्या विभूतींचं वर्णन करता आहेत. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे महाभाव अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान कर, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत पुन्हा सांगता आहेत तत् शृणु, पुन्हा ऐक, पुन्हा ऐक. आणि मग हे भगवंत अर्जुनाला का सांगता आहे किंवा अर्जुना प्रकारे किंवा अर्जुनाद्वारे हे भगवंत पुन्हा ह्या जी गुरु शिष्य परंपरा गुरु शिष्य जी प्रणाली जी आहे, शिक्षा प्रणाली जी आहे ती कुठेतरी संपुष्टात आली होती, ती कुठेतरी लुप्त झाली होती. आणि म्हणून भगवंत म्हणता आहे, भगवंतांनी ती पुन्हा अर्जुनाद्वारे फक्त अर्जुनाला सांगितलं आहे का नाही, तर ते दिव्य ज्ञान जे आहे ते संपूर्ण समाजाला किंवा मानव समाजाला, मानव जातीला सांगितलेलं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत की तुमच्या हितार्थ हे ज्ञान जे आहे ते मी तुम्हाला पुन्हा सांगतो आहे. पुन्हा जे लुप्त झालेलं जे ज्ञान जे आहे ती गुरु शिष्य प्रणाली ती कुठेतरी लुप्त झाली होती, तर आज पुन्हा ती मी पुनर्प्रस्थापित करतो आहे, असं भगवंत म्हणत आहेत. आणि अर्जुनच का, तर अर्जुन हा भगवंतांचा आवडता शिष्य आहे. आणि नुसता आवडता शिष्य आहे का नाही, तर भक्ती तो तो आवडता का आहे, कारण त्याचा भाव, त्याचा प्रेम भाव, त्याची भक्तिभाव हा महत्वाचा आहे आणि म्हणून तो भगवंतांचा आवडता आहे. आणि म्हणून पुढे भगवंत लगेच म्हणत आहेत नमे विदु सुरगणा प्रभवम न महर्षय अहमादिर हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण
सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. 10.3 मध्ये असं सांगतात भगवंत, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंतांनी इथे सांगितलं आहे नमे विदु सुरगणा. असुर म्हणजे राक्षस गण, मग सुर म्हणजे देवगण. म्हणजे देवगण आहेत तर भगवंत म्हणतायत देवतांची उत्पत्ती सुद्धा भगवंतांपासूनच झालेली आहे. आणि त्यामुळे त्यांची उत्पत्ती नेमकी कोणापासून झालेली आहे किंवा भगवंत कोण आहेत, भगवंतांच्या ऐश्वर्य भगवंत कुठे कुठे व्यापून राहिलेले आहेत, ते ह्या त्यांचा त्यांना त्याचा थांग पत्ता लागत नाही किंवा त्यांना ते समजत नाही. आणि म्हणून आणि नुसतं देवतांचं आहे का नाही, तर ते वर्षानुवर्ष अनेक वर्ष सहस्रानुवर्ष जे तपश्चर्या करणारे थोर महर्षी आहेत, ज्यांना तत्वज्ञान समजतं आहे, त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झालेलं आहे. जरी दिव्य ज्ञान प्राप्त झालेलं असलं तरी भगवंतांचं जे भगवंत पुरुषोत्तम भगवंत आहेत म्हणून माहिती आहे, त्यांची पूजा अर्चा करता आहेत, त्यांचा भक्ती करता आहेत, पण त्यांची व्याप्ती जी आहे ती त्यांना समजत नाही किंवा ती ते जाणून नाही आहेत. आणि पुढे भगवंत म्हणता आहेत ह्या सर्व देवतांचं, या सर्व महर्षींचं मूळ आहे मीच आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत की सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला, म्हणजे आता इथे भगवंत सांगता आहेत की ज्या जो भक्ती योगामध्ये आहे, भक्ती योग हा बुद्धियोग आपण आता दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये पाहिलेला आहे की जो भक्ती भगवंतांची भक्ती करतो आहे किंवा बुद्धियोग. बुद्धियोग काय की जो कृष्ण भावना भावित कर्मामध्ये अं, जो कार्यरत आहे किंवा जो ते कर्म करतो आहे, असा जो आहे की जो अनासक्त झालेला आहे, ज्याला कर्माचं वैराग्य आहे, म्हणजे कर्मफळाचं वैराग्य आहे, कर्माचं नाही सॉरी कर्मफळाचं वैराग्य आहे. तर असा मनुष्य की ज्याला भगवंतांचं हे दिव्य स्वरूप, तर तो हे जाणतो. भगवंत अनादी आहेत, भगवंत अजन्म आहेत. आता भगवंत जन्म घेत नाही हे आपण पाहिलेलं आहे, ते अवतीर्ण होतात. ते त्यांच्या लोकातून ते आपल्या लोकांमध्ये कामासाठी येतात. मग ते काम काय आहे की मग परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, या कामासाठी भगवंत पुन्हा पुन्हा अवतीर्ण होत असतात. आणि हे जे भगवंत आहे, जे पराप्रकृती असतील अपराप्रकृती असतील, सर्व ग्रहमंडल असतील, सर्व ब्रह्मांड असतील, तिन्ही लोकांचे स्वामी म्हणून आपण त्यांना ओळखतो, त्यांना जाणतो. आणि हे जे जाणतो आणि आपण ऐकलेलं आहे की श्रद्धावान भवते जे भजते असं जे म्हणतात की म्हणजे ज्यांनी विश्वासाने भगवंतांना जे भगवंतांची पूजा करता आहेत, भगवंतांवर श्रद्धा आहे, जे काही ऐकता आहे ते मनोभावे ऐकता आहेत, असे सगळ्या जणांचं म्हणजे त्यांचे जे काही पाप असतील, आपण कालच पाहिलं पापाचं बीज फलम कुटम, तर हे सगळे जे प्रकार आहेत तर त्याचं क्षालन होतं असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सप्त ऋषीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात. आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की जे सप्तर्षीगण म्हणजे आपल्या ह्या ब्रह्मांडाचा किंवा ह्या मनुष्य जातीचा किंवा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विस्तार कसा झाला, एक थोडक्यात भगवंतांनी ह्या श्लोकात पुन्हा एकदा सांगायचा प्रयत्न केलेला आहे किंवा सांगता आहेत. प्रयत्न कसला, भगवंत सांगता आहेत की सप्तर्षी गण जे आहेत, त्याच्यानंतर 4 म्हणजे त्याच्यानंतर 4 ऋषी म्हणजे सनत कुमार, सनकानंद, ज्याला आपण काय म्हणतो आपण की सनत कुमार किंवा कुमार संप्रदाय आपण जो पाहिलेला आहे, तर ते 4 महर्षी, त्याच्यानंतर मानव जातीचे पिता किंवा ज्याला आपण प्रजापती मनू असं जे म्हणतो, तर ह्या सगळ्यांची निर्मिती कोणापासून झालेली आहे, तर भगवंतांच्या मनापासून झालेली आहे.
आणि त्याच्यानंतर ह्या अ, मृत्यूलोकाचा किंवा ह्या विविध लोकांचा ह्या सर्व योनींचा विस्तार झालेला आहे. सर्व जीव म्हणजे ब्रह्मदेव असतील आणि आपण गर्भोदक्षा या विष्णूंच्या नाभीतून ब्रह्मदेवांची निर्मिती झालेली आहे. त्याच्यानंतर भगवंत सांगत आहेत, की सप्तर्षीगण, मनु हे भगवंतांच्या मनापासून त्यांची निर्मिती झालेली आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण ह्या ब्रह्मांडांचा विस्तार झालेला आहे. सर्व जीवांची उत्पत्ती झालेली आहे. असं कुठेतरी इथे भगवंत सांगत आहेत आणि मग पुढे म्हणत आहेत, एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग्य शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अन्यान्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळी शंका नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता जसं आपण मगाशीच बोललो, की कालच्या अध्यायात पण शेवटचा श्लोक होता, की ज्याला भगवंतांच्या ह्या संपूर्ण ऐश्वर्याची, भगवंतांवर श्रद्धेने, भगवंत हे अ, सर्वश्रेष्ठ आहेत, परमपुरुषोत्तम भगवंत आहेत, ते परमतत्व आहे, याची वास्तविक खात्री पटते, ते निश्चितच अध्यात्मामध्ये प्रगती करतात. पण कसं आहे, की आपल्याला आता माहिती आहे, की भगवंतांचं 3 स्वरूप किंवा भगवंतांचं स्वरूप आपण पाहिलेलं आहे. भगवंतांचं ब्रह्मन स्वरूप किंवा ज्यांना आत्मसाक्षात्कार होतं, त्यांना भगवंतांचं परमात्मा स्वरूप म्हणजे जे चतुर्भुज रूपी परमात्मा जे आहे, ते आपल्या सगळ्यांमध्ये स्थित आहेत. तर याची त्यांना काय म्हणू शकतो, की अ, त्यांना दर्शन होतं किंवा हे ते जाणू शकतात. पण असे मुक्त आत्मा भगवंतांचं भगवान स्वरूप जे आहे, जे षड ऐश्वर्यांनी जे असं बहरलेलं आहे, तर असं रूप जे आहे, ते सुद्धा जाणू शकत नाही. पण ते कोण जाणू शकतं? तर जे फक्त आणि फक्त अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर आहेत, ते निश्चितच भगवंतांचं ह्या जे म्हणजे भगवंतांचं भगवान स्वरूप जे आहे, ते जाणू शकतात. ह्यात मुळीच संशय नाही. इथं आपल्याला एक छोटंसं उदाहरण आहे. ह्या उदाहरणात जर आपण पाहिलं, मला आधी सांगा, की या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतं आहे? हरे कृष्ण. कोण सांगू शकेल ह्या चित्रात तुम्हाला काय दिसतं आहे? कसला प्रसंग असेल हा? काय वाटतं? चुकलं तरी चालेल. भगवंतांच्या समोर शरणागती. हरे कृष्ण. ओके. भगवंताच्या समोर जे आहे ते याचना किंवा आपण काय म्हणतो त्यांची भगवंताची आराधना किंवा भगवंतांना आपण टाहो फोडणे किंवा भगवंताचं सहाय्य मागणं, हे या पद्धतीचं एक म्हणजे इकडचं डाव्या साईडचं चित्र दाखवतंय. ओके. हे एकच चित्र आहे. ओके. छान प्रयत्न आहे. हरे कृष्ण. अजून कोणाला सांगायचं आहे? हरे कृष्ण. ते रथातून उतरतायत आणि येत ओके. रथातून उतरत आहेत. ओके. अजून कोणाला सांगायचं आहे? छान प्रयत्न आहे. हरे कृष्ण. ठीक आहे, हरकत नाही. हा दीपक प्रभूजी बोला. हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट केलं आहे. हरे कृष्ण. चुकून झालं असेल बहुतेक. हरे कृष्ण. हरकत नाही, मी सांगते. छान प्रयत्न होता, की हे जे वर्णन जे आहे किंवा हा जो प्रसंग जो आहे, भगवंत जेव्हा गोकुळ सोडून मथुरेमध्ये पहिल्यांदा त्यांनी प्रवेश केला, त्यांच्या बंधूंसोबत किंवा बलरामासोबत श्रीकृष्णाने जेव्हा मथुरेमध्ये प्रवेश केला आणि तेव्हाचा हा प्रसंग आहे. आणि मथुरावासी इतके आतुर झाले होते भगवान श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी. एका दर्शनासाठी ते आतुर झालेले होते. त्यांना कळलं होतं, की आपला तारणहार जन्माला आलेला आहे, तो वाढतो आहे, गोकुळात नांदतो आहे. पण दर्शन झालेलं नव्हतं आणि कंसाचे अत्याचार जे आहेत, ते असह्य अत्याचार जे आहेत, की त्यामुळे त्यांना त्या वेदना सहन होत नव्हत्या आणि कधी आपला तारणहार येतोय आणि कधी आपलं आपलं दर्शन होत आहे, अशी कुठेतरी त्यांच्या मनामध्ये जी तळमळ निर्माण झाली होती. आणि जेव्हा भगवंत पहिल्यांदा मथुरामध्ये आले, जेव्हा त्यांनी प्रवेश केला, तेव्हा
आता बघा हे हे मथुरा नगर आहे आणि ह्या नगरीमध्ये की भरपूर जे ते काही त्या प्रजा आहे किंवा जे काही आहे जी रयत जी आहे ते आपापलं काम करत आहे. पण ते काम करत असताना जेव्हा तो रथ पुढे आला, जसं रथ पुढे आला, सगळ्यांनी आपापल्या हातातलं काम सरसवलं, थांबवलं आणि ते त्या भगवंतांचं दर्शनासाठी त्यांच्या एका छबीसाठी ते अगदी जे व्याकुळ झालेले होते, तर तिथे त्यांनी त्या एका भगवंतांच्या दर्शनाला म्हणजे त्यांचं दर्शन घेण्यासाठी ते आतुर झाले होते. पण आणि तीच त्यांची तळमळ जी आहे ती भगवंतांनी कुठेतरी त्यांना ती जाणवली आणि प्रत्यक्षात म्हणजे ह्या कुठे-कुठे लांब-लांब असे उभे असलेले नगरवासी, पण प्रत्येकाला भगवंत असे दिसले, की जसं काही ते आपल्या समोर आहेत आणि आपल्याला ते दर्शन देत आहेत. ते फक्त आपल्यासाठीच इथे आलेले आहे, आपल्याला दर्शनासाठी इथे आलेले आहे. आणि हे केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्येच शक्य आहे. आणि त्याचंच इथं हे वर्णन आहे. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण. अ, आता अ, 10.8, 10.9, 10.11 सॉरी 10.10 आणि 10.11 हे जे 4 श्लोक आहेत, याला चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हणतात. म्हणजे ज्या भगवद्गीतेच्या संपूर्ण 18 अध्यायांमध्ये किंवा 700 श्लोकांमध्ये जो भगवंतांनी सार सांगितलेला आहे किंवा सारांश जो आहे, जो गीतेचा सार, गीतेचा सारांश आपण दुसऱ्या अध्यायामध्ये पाहिलेला आहे. तो सार, तो सारांश या 4 श्लोकांमध्ये आपल्याला दिसतो. आणि मग हे 4 श्लोक असे आहेत. अहं सर्वस्य प्रभवो मत् सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बहुधा भाव समन्विता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे सांगता आहेत की आपला आणि भगवंतांचा संबंध काय आहे, पुन्हा एकदा भगवंत प्रस्थापित करतात. कारण चतुर्श्लोकी भगवद्गीता आहे ना, सारांश आहे. तर पुन्हा सांगता आहेत की मीच हे आध्यात्मिक जग जे आहे, हे भौतिक जग जे आहे, तुम्ही त्याला पराप्रकृती, अपराप्रकृती काही म्हणा, हे माझ्यापासून त्यांची उत्पत्ती होती आहे. संपूर्ण जीवसृष्टीची उत्पत्ती माझ्यापासून होती आहे. ब्रह्मदेवांची उत्पत्ती माझ्यापासून होती आहे. आपण ज्यांना गुणावतार भगवान शिवशंकर जे आहे, ते भगवंतांच्या कपाळापासून ज्यांची उत्पत्ती झालेली आहे. तर ते त्याच्यानंतर देवदेवता आहेत. आपण उद्या बघणार आहोत, की आपण ज्याला 33 कोटी देव म्हणतो, तर आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. तर सगळ्यांची उत्पत्ती जी आहे ती भगवंतांपासून झालेली आहे, माझ्यापासून झालेली आहे. आणि जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात, म्हणजे जो हे जाणतो, तो निश्चितच माझ्यामध्ये भक्तीमध्ये संलग्न होतो किंवा जो हे ज्ञान जाणतो किंवा जो हे दिव्य ज्ञान जाणतो, जो तत्वतः मला जाणतो, जो विष्णू तत्व जाणतो, जो महत तत्व जाणतो, की जे भगवान श्रीकृष्ण त्यांचाच आविष्कार किंवा त्यांचीच विस्तार जो आहे, ज्याला आपण महाविष्णू म्हणतो किंवा कारण विष्णू ज्याला आपण म्हणतो आणि त्यांचाच विस्तार गर्भोदक्षाय विष्णू त्यांच्याच श्वासोश्वासातून अनेक ब्रह्मांड उत्पन्न झालेली आहेत. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये जे गर्भोदक्षाय विष्णू स्थित आहेत आणि त्या गर्भोदक्षाय विष्णूंच्या नाभीतून संपूर्ण ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे, ज्याला आपण प्रथम सजीव असं म्हणतो. आणि त्याच्यापासून संपूर्ण पुढे ग्रह लोकांची किंवा सगळ्या भूलोक असेल जे काही आपण पाहिलेलं आहे, आपण गोलोका चार्ट पाहिलेला आहे, त्या सगळ्या लोकांची उत्पत्ती झालेली आहे. 84 लक्ष योनी जे आहेत त्यांची उत्पत्ती झालेली आहे, त्याचा विस्तार झालेला आहे. तर हे जो जाणतो आणि ह्या नुसतं झालं आहे का, विस्तार केला आहे का नाही, तर त्याचं पालन पोषण करण्यासाठी क्षीरोदक्षाय विष्णू ज्याला आपण परमात्मा परमेश्वर सुद्धा म्हणतो, ज्या आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये आहेत आणि त्यामुळे त्या प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना जी चेतना प्राप्त झालेली आहे, हे जो जाणतो तो अंतःकरणपूर्वक मला भजतो. आणि मग पुढे म्हणता आहेत मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च मा नित्यम तुष्यंती च रमंती च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्यासाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. मग असे जे खरंच भक्त सांगितले. असे जे भक्त जे आहे, जे भगवंतांना भजतात, म्हणजे आपला आणि भगवंतांचा आपल्याला सॉरी संबंध प्रस्थापित केला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो मनुष्य देह मिळालेला आहे, त्याचं प्रयोजन काय आहे? आपण ABCD फॉर्म्युला शिकलोय. प्रभुपादांनी आपल्याला दिलेला आहे. भक्तांचा संघ. भक्तांचा संघ कशासाठी, गुरु कशासाठी करायचे? तर शुद्ध भक्तांचे आपण आचार विचार ग्रहण करायचे. आदान प्रदान माध्यम म्हणतो, हो की नाही? आचार विचार आपण एकमेकांना करून आपण ते ज्ञान ग्रहण करायचं. आपण आपल्या नामस्मरण वाढवायचं आणि भगवंतांच्या सेवेमध्ये संपूर्णपणे समर्पित भावनेने भगवंतांची सेवा करायची. आणि असं करत करत त्यांना समाधान मिळेल, त्यांना आनंद मिळेल. आणि ते समाधान आणि आनंद कुठला आहे? तो शाश्वत समाधान आहे, शाश्वत आनंद आहे. अशाश्वत नाही, की हा भौतिक आनंद नाही. मी कुठेतरी विकेंडला पिकनिकला गेलो आणि अजून 15 दिवसांनी असं वाटतं, की नाही आता परत कुठेतरी जायचं, बोर नाही. भौतिक आनंद कुठलाही नाही. सगळं हे जे आहे हे शाश्वत आनंद आहे, चिरंतन आनंद आहे. आणि हेच आपल्या मनुष्य देहाचं प्रयोजन आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहे, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. अजून एक श्लोक वाचते आणि मग अर्थ वाचा. तेषामेवानुकंपार्थम अहम अज्ञानजं तमः नाशायात्मन भावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत, म्हणजे आपण संबंध पाहिला अभ्युदयामध्ये आपण पाहिलं की जे सतत भगवंतांचा ज्ञान घेण्यासाठी तत्पर आहेत, भगवंतांची भक्ती करण्यासाठी तत्पर आहेत, सेवा करण्यासाठी तत्पर आहेत. जशी जशी प्रगल्भता वाढते, जे भक्ती प्रेमाने माझी सेवा करत आहेत, जे समर्पण भावनेने माझी सेवा करत आहेत, आणि मग कदाचित त्यांना भगवंत कोण आहे, ते महत्त्व काय आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो की नाही, की जे विशेष ज्ञान त्यांना माहिती नसेल, त्यांना भगवंत माहिती आहे, ते परमपुरुष आहेत, पुरुषोत्तम भगवान आहेत, एवढं माहिती आहे, एवढीच श्रद्धा आहे. बाकी त्याच्या मागचं किंवा त्यांची उत्पत्ती कशी झाली, हे ब्रह्मांड कसं निर्माण झालं, हे ज्ञान कदाचित त्यांना माहिती नसेल. पण भगवंत म्हणतात, काही हरकत नाही. अशा लोकांवर मी विशेष अनुग्रह करतो, कारण मी त्यांच्याच हृदयात वास करतो. त्यांच्या भक्ती, त्यांची माझ्याबद्दलची ओढ, श्रद्धा, प्रेम हे मला माहिती आहे. आणि म्हणून मी त्यांचा आपण म्हणतो की नाही, रोज आपण काय म्हणतो, ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजन शलाकया. आपण जे आपल्यामध्ये जो अज्ञानरूपी अंधार जो आहे तो बाजूला सारतात आणि भगवंत त्या दिव्य ज्ञानाची ते दिव्य ज्ञान आपल्याला देतात, प्राप्त करून देतात. आणि आपल्याला जो अज्ञानरूपी अंधकार जो आहे तो नष्ट करतात, जेव्हा आपण सतत प्रेम भावनेने भगवंतांची भक्ती करतो. इथे आपल्याला एक छोटं उदाहरण दिलेलं आहे. गोकुळातलं उदाहरण आहे. गोकुळवासी, मग अगदी गोकुळातली झाडं असतील, गायी असतील, सगळे पशु पक्षी असतील आणि सगळे गोप गोपिका असतील, की त्यांना त्या भगवंत कोण आहेत किंवा काय असं ज्ञान माहित नव्हतं, किंवा त्यांची महती, ते पुरुषोत्तम भगवान आहेत, आपले तारणहार आहेत आणि आपण त्यांची सेवा केली पाहिजे, प्रेमभाव होता, भक्तिभाव होता. पण बाकीचं आजूबाजूचं ज्ञान काय होतं, जे थेअरी जी आहे ती त्यांना माहिती नव्हतं. पण भगवंतांनी तरीही त्यांचा जो अज्ञान जे आहे, त्यांचा तो समर्पण भाव इतका होता, प्रेमभाव इतका होता, तो अंधकार त्यांनी नष्ट केला. आपल्याकडे एक छोटीशी गोष्ट आहे, भागवतम मधली गोष्ट आहे. नारद मुनींनी किती लोकांना तारून नेलेलं आहे आपल्याला माहिती आहे. नारद मुनी असे सहज कायम विहार करत, नारायण नारायण करत एकदा असेच जात होते. आणि जात असताना एका गावामध्ये गेले. एका गावामध्ये एक छान मंदिर होतं आणि त्या मंदिराचे पुजारी होते. ते पण उत्तम भगवंतांचे भक्त होते. रोज श्लोक पठण करायचे, स्पष्ट उच्चार, शुद्ध उच्चार आणि सगळं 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 असं छान भगवंतांसाठी जे काही जी पूजा विधी, यज्ञोपविधी जो काय असेल तो उत्तम पद्धतीने करत असत. आणि तिथे नारद मुनी गेले, मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्या पुजारींनी सुद्धा भगवंतांचं
सॉरी नारद मुनींना नमस्कार केला, वंदन केलं. त्यांना काय हवं नको ते विचारलं आणि म्हणाले की माझं एक काम कराल किंवा किंवा तुम्ही कधी विष्णू लोकात जाणार आहात का? तर नारद मुनी म्हणाले, "हो, मी आता जाणारच आहे. इथून गेलो की कदाचित मी विष्णू लोकातच जाईल." तर म्हणे, "माझं कृपया काम करा, की अजून मला किती जन्म आहेत, कधी मला मुक्ती मिळणार आहे? तर तुम्ही विचारू शकाल का माझ्या तर्फे?" तर नारद मुनी म्हणाले, "काही हरकत नाही." आणि नारायण, नारायण करत ते बाहेर आले. आणि मग बाहेर आले, तर त्या मंदिराच्या पुढेच एक असं छान वडाचं झाड होतं आणि त्या झाडाखाली एक चांभार बसला होता. चांभार माहिती आहे ना, तो चप्पल शिवतो किंवा असं म्हणजे जे तर असं सगळं तिथे तो चांभार बसला होता. आणि तो पण भगवंतांचा भक्त होता. पण तो कसा, की त्याला काही विशेष ज्ञान नव्हतं आणि म्हणजे जसं त्याला जमेल तसं कोणाचं काय ऐकून वगैरे तो भगवंतांची भक्ती करायचा. नारद मुनी आले, त्यांनाही आनंद झाला. नारद मुनींना वंदन केलं आणि नेहमी नारद मुनी तिथे थांबले, त्यांच्याशी बोलले आणि मग नारद मुनींना त्यांनी पण योगायोगाने तोच प्रश्न विचारला, की "अजून मला किती जन्म रेटायचे आहेत? कधी ह्या क्षुद्र कामातून मला मुक्ती मिळेल? कधी मला भगवंत आनंद मिळेल?" वगैरे असं सगळं त्यांनी नारद मुनींशी चर्चा केली. नारद मुनी म्हणाले, "मी जाणारच आहे, तर मी भगवंतांना विचारतो." आणि मग नारद मुनी काही दिवसांनी गेले, विष्णू लोकात गेले. तिथे त्यांना विचारलं, की "मी गेलो होतो, तर 2 भक्त जे आहेत तुमचे, त्यांनी मला असा-असा प्रश्न विचारला आहे, की अजून त्यांना किती जन्म आहेत? कधी मुक्ती मिळणार आहे? की कंटाळले आहेत ते त्या भौतिक जगताला वगैरे, वगैरे." असं नारद मुनींनी अजून थोडीशी काय म्हणतात ते प्रस्तावना दिली. आणि मग ते सांगितल्याबरोबर नारद मुनींना भगवंतांनी थांबवलं. भगवंत म्हणतात, ते जे मंदिरातले पुजारी आहेत ना गुरुजी, त्यांना अजून 100 जन्म आहेत आणि तो जो चांभार जो आहे ना, तो बाहेर वडाच्या झाडाखाली बसलेला, त्यांचा हा शेवटचा जन्म. असं फटक्यात भगवंतांनी उत्तर दिलं. नारद मुनी एकदम आपले काय सांगतायत हे? आणि मग त्यांच्या चेहऱ्यावरचं जे प्रश्नचिन्ह आहे, शेवटी ते भगवंतच त्यांनी ओळखलं. ते म्हणे, "त्याचं उत्तर तुलाच मिळेल. तू फक्त." त्यांनी विचारलं, की तेव्हा तुम्ही हा प्रश्न विचारला, तेव्हा भगवंत काय करत होते? तेव्हा फक्त सांगायचं, की सुईचं जे भोक असतं की नाही, सुई असते आपलीकडे, तर त्याच्यातनं ते हत्तीला ओवत होते. आणि मग भगवंतांचं हे सगळं गूढ डोक्यात घेऊन नारद मुनी निघाले. नारायण, नारायण करत निघाले. पुन्हा त्या गावात आले फिरत-फिरत आणि मग त्यांनी पुन्हा त्या मंदिरात गेले, दर्शन घेतलं. ते गुरुजी त्यांना भेटले, पुजारी आणि त्यांनी पण नारद मुनींना नमस्कार केला, वंदन केलं आणि त्यांनी खूप त्याच्याने विचारलं, की "तुम्ही गेला होतात का? काय झालं?" तर नारद मुनी म्हणाले, "हो, मी गेलो होतो." सांगितलं, विचारला तुमचा प्रश्न. तर भगवंत म्हणाले, "अजून 100 जन्म तरी आहेत." आणि मग गुरुजींना थोडंसं हे झालं, पुजारी त्यांना थोडंसं, की "अजून 100 जन्म आहेत. मला सांगा, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला होता, तेव्हा नेमके भगवंत काय करत होते? म्हणजे त्यांनी नीट ऐकला की नाही प्रश्न?" तर जे भगवंतांनी सांगितलं होतं, तेच नारद मुनींना हे की तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुलाच मिळेल. मग भगवंत नारायण मुनींनी सांगितलं होतं. ते नारायण मुनींनी सांगितलं, की भगवंत तेव्हा सुईच्या त्या भोकामधून हत्तीला ओवत होते. क्षणाचाही विलंब न करता ते पुजारी म्हणाले, तरीच मला सांगा भगवंत पण ना काहीतरीच करतात. आता सुईमधून त्या सुईच्या त्या एवढ्याशा भोकातून हत्ती कसा जाईल? म्हणून त्यांचं कदाचित लक्ष नव्हतं आणि म्हणून ना तुम्ही आता पुन्हा एकदा जेव्हा जाल ना, तर एकदा भगवंतांना प्रश्न विचारा माझ्याकडून, की अजून माझे किती जन्म आहेत? नारद मुनींना जे समजायचं ते समजले. बाहेर आले, नारायण, नारायण करत बाहेर आले. बाहेर आले, तर त्या चांभारापाशी गेले. त्या वडाच्या झाडाखाली बसलेल्या चांभारापाशी गेले. त्यांनी नारद मुनींना वंदन केलं. मग नारद मुनींना पुन्हा सांगितलं, की "तुम्ही गेला होतात का? विचारलं का? अजून मला किती हा असा जन्म रेटायचा आहे?" नारद मुनी म्हणाले, की "हा तुमचा शेवटचा जन्म आहे. याच्यानंतर तुम्हाला वैकुंठधामात किंवा मुक्ती मिळणार आहे." हे जेव्हा ऐकलं, तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं आनंदाश्रू वाहू लागले आणि त्यांनी नारद मुनींना प्रश्न केला. विचारतायत, की नेमकं असं काय करत होते भगवंत,
की माझ्यावर एवढी कृपा केली की माझ्यासारख्या शूद्र माणसाचा हा शेवटचा जन्म आहे आणि मला लगेच मुक्ती मिळणार आहे. आणि तेव्हा नारद मुनी म्हणतायत की भगवंत की नाही सुईच्या टोकातून हत्तीला ओवत होते. आणि हे ऐकल्यानंतर तर अजूनच त्यांना आनंदाश्रू जे आहेत ते वाहू लागले. भगवंतांची इतकी ते त्यांचं काय म्हणू शकतात की त्यांचं नाव नामस्मरण करू लागले आणि इतकं त्यांना आनंद झाला, इतका आनंद झाला. आणि त्यांचा हा चेहऱ्यावरचा भाव, आनंद बघून नारद मुनींनीच उलट प्रश्न त्यांना विचारला. तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं भगवंत काही करतात म्हणून? सुईच्या टोकातून हत्ती कसा जाऊ शकेल? आणि त्या प्रश्नावर त्यांनी उत्तर प्रतिप्रश्न न करता त्यांनी त्या वडाच्या झाडाखाली बसले होते. एक बी उचलली आणि त्यांनी सांगितलं, माझा भगवंत या बी मधून हे एवढं मोठं वडाचं झाड निर्माण करू शकतो. ते तर साधं सुईचं भोक आहे हो. त्याच्यातनं हत्तीला बाहेर काढणं कितीसं अवघड आहे. ते परमात्मा परमेश्वर आहेत, पुरुषोत्तम भगवंत आहेत. आणि नारद मुनींना त्यांचं उत्तर मिळालं. जे भगवंत म्हणाले होते की तुलाच तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि हा दोघांमधला एकच फरक होता की जो भाव, जो विश्वास, जी श्रद्धा जी होती भगवंतावर, आणि म्हणून तो शेवटचा जन्म होता. आणि हे अगदी तत्वज्ञान सांगत होते, अगदी स्पष्ट स्वच्छ श्लोक म्हणत होते, सगळं सगळं माहिती होतं. पण तो विश्वास, तो भाव कमी होता आणि म्हणून त्यांना अजून 100 जन्म होते. आणि हाच फरक आहे. भगवंतांचा विशेष अनुग्रह आहे जिथे भक्तिभाव आहे, जिथे प्रेमभाव आहे. आणि अशा सगळ्या भक्तांवर विशेष अनुग्रह आहे. त्याच्यासाठी तुम्हाला खूप काही आहे. म्हणून बघा, आपल्याला 6वा अध्याय आठवून बघा. 6व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलं आहे ती शिडी आहे. कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, अष्टांग योग आहे आणि भक्ती योग आहे. आणि आपल्याला भक्ती योग करायचा, आपल्याला नामस्मरण करायचं आहे, आपल्याला तो विश्वास, ते प्रेम संपादन करायचं, ते वाढवायचं आहे आपल्यातली. जेव्हा आपल्यातला सात्विक भाव वाढेल, नामस्मरणानेच वाढेल, कारण की शुद्धीकरण हे नामस्मरणानेच होतं. आणि असा चमत्कार आपल्याही आयुष्यात घडू शकतो. हरे कृष्ण. आपण लगेच पुढे जाऊया. अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम अधिदेवमजं विधुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारद तथा असितो देवल व्यास स्वयं च एव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यांच्यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्ही मला ते सांगत आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथं भगवंत आता सांगून झालेलं आहे आणि आता अर्जुन म्हणत आहेत. अर्जुन उवाच, म्हणजे आता अर्जुनांना प्रश्न नाही आहे, अर्जुन काहीतरी सांगता आहे. अर्जुन म्हणत आहेत, अर्जुनांना खूप आनंद झालाय. भगवंत हे भक्ती योगामधले एक एक अध्याय ऐकून, एक एक त्यांना एक एक श्लोक ऐकून एवढा आनंद झालेला आहे. आणि शेवटी त्यांनी भगवंतांना पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकारलं आहे. आणि त्यांना त्यांचं एवढं स्तुती करता आहेत आणि त्या स्तुतीमध्ये इतकी विशेषणं आहेत की तुम्ही पवित्र आहात, परमधाम आहात, परम सत्य आहात, शाश्वत आहात, आदिपुरुष आहात, अजन्म आहात. आणि हे सगळं सांगत असताना परत कुठेतरी सांगता आहेत की नारद मुनी आहेत, असित ऋषी आहेत, देवल ऋषी आहेत, व्यास मुनी आहेत. यांच्यासारख्या थोर महर्षींनीही तुम्ही जे आता मला ते तत्वज्ञान, जे दिव्य ज्ञान दिलेलं आहे, याची पुष्टी यांनीही आधी सांगितली होती. आणि आता तुम्ही स्वतः तुमच्या दिव्य मुखातून मला हे सांगता आहेत. आणि हे सांगत असताना प्रभुपाद यांनी एक छोटं हे दिलेलं आहे की प्रभुपाद म्हणतात की आपण कलियुगामध्ये आहोत, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला आपल्याला जर कोणी काही सांगितलं तर त्या गोष्टीला एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असणं, रेफरन्स असणं गरजेचं आहे. रेफरन्स चेक करणं गरजेचं आहे, कारण की हे कलियुग आहे, हे दांभिकतेचं युग आहे. आणि म्हणून अर्जुन जेव्हा त्यांना पुरुषोत्तम भगवंत म्हणून जेव्हा त्यांना सांगता आहे, त्यांचा स्वीकार करता आहे, त्यांचा नमस्कार करता आहे, त्यांना वंदन करता आहेत, स्तुती करता आहेत, तेव्हा लगेच ते रेफरन्स देत आहेत की ऋषीमुनींनी मला हे सांगितलं होतं. मग ह्या ऋषींनी, नारद मुनींनी, देवल ऋषींनी सुद्धा हे सांगितलेलं आहे आणि आज तुम्ही पुन्हा एकदा मला सांगता आहात. आणि मग पुढे म्हणता आहेत, सर्वतम
सर्वमेतं द्रुतं मन्ये यन्मा वदसि केशव नहि ते भगवन्ति विदुर्देवान दानव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसे दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. 10.15 मध्ये असं सांगतात, हे पुरुषोत्तम, हे भूत भावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्ही केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत श्लोक 14व्या श्लोकात की नाही ते भगवन व्यक्ती विदुर देवान दानवा. म्हणजे जे दानव दृष्टीचे आहे, जे असुर प्रवृत्तीचे आहे आणि की तसेच तर ते भगवंतांचं व्यक्तिशः जे रूप आहे, व्यक्तित्व जे आहे ते जाणू शकत नाही. आणि पुन्हा भगवंत सांगता आहेत आणि की जे आता मी अर्जुनांनी जे पूर्ण जे भगवंतांना परमपुरुष, परमधाम वगैरे जी काही स्तुती सुमनं गायलेली आहेत किंवा जी विशेषणं सांगितलेली आहेत की आणि ते सांगतायत की तुम्हीच पूर्ण सत्य आहात. पण तुमचं हे व्यक्तित्वचं जे रूप आहे किंवा व्यक्तिशः रूप जे आहे ते सगळेच जण ते जाणू शकत नाही. आणि मग पुढे म्हणता आहेत की तुम्हीच भूतभावन आहात, भूतेश आहात. मग अजून वेगवेगळ्या स्तुती करता आहेत आणि भूतभावन, भूतेश वगैरे सगळं म्हणता आहेत, पण जगतपते म्हणजे तिन्ही लोकांचे स्वामी तुम्ही आहात. तुम्ही जगतपिता आहात. तुम्ही आणि म्हणून तुम्ही आणि तुमची ही व्याप्ती जी आहे ती केवळ आणि केवळ तुम्हीच जाणू शकतात. तुमच्याच अंतरंगा शक्तीद्वारे जाणू शकतात. असंही पुढे म्हणता आहेत. आणि मग पुढे प्रश्न लगेच अर्जुनाचे प्रश्न काही संपत नाहीत आणि मग लगेच प्रश्न आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हं. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने चा वाचायचा आहे. योगेश्वर कृष्ण. ओके सॉरी. हरकत नाही. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसावदान करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे मग भगवंतांना अर्जुना प्रश्न विचारत आहेत की तुम्हीच परम पुरुषोत्तम भगवान आहात. तुम्हीच जगतपिता आहात. तुम्हीच सर्व आहात. सर्व कारणांचे कारण आहात. पण मग तुमचं निरंतर चिंतन मी कसं करू किंवा तुमच्या ह्या विभूतींचं, तुमच्या ह्या ऐश्वर्यांचं तुम्ही मला विस्ताराने वर्णन करून सांगतात का? कारण की तुम्ही जे सांगता आहात ते दिव्य ज्ञान आहे. दिव्य मुखातून आलेलं आहे. भगवंतांच्या मुखातून आलेलं आहे. त्यामुळे ते एक प्रकारचं अमृतच आहे. त्या अमृताचा ओघ जो आहे, तो प्रवाह जो आहे, तो जो दिव्य संवाद जो आहे, ते पुन्हा पुन्हा भगवंत जे सांगता आहेत ते सांगण्याची इच्छा होती आहे. ती आसक्ती वाढते आहे भगवंताबद्दलची. आणि मग सांगता आहेत की तुम्ही मला पुन्हा विस्ताराने सांगता आहेत का? आणि मग भगवंत म्हणता आहेत की ठीक आहे. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन. परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत ना, त्यांचंच मी कथन करेन. कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. इथे भगवंत म्हणतात, मी सांगेन. तुला ऐकायचं आहे ना, मी सांगेन. पण ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत, कारण की इथं सगळं सांगत बसलो आपण, इथं युद्धस्थळावर आहोत. तर किती वेळ जाईल भगवंतांचं ते दिव्य रूप, ते दिव्य सगळं सांगत बसणार. त्याच्यापेक्षा म्हणतात मी तुला प्रमुख अभिव्यक्ती सांगतो. त्याच्यावरून तू अंदाज लावू शकतो की माझं ऐश्वर्य अनंत असं ऐश्वर्य आहे. आणि त्या अभिव्यक्तींचं वर्णन करत आहे. हरे कृष्णा माताजी. आपण वाचूया एक बाजू मी बाजू तुम्ही. ओके वाचूया. हा. तर मी उजवीकडचं वाचते किंवा तुम्ही उजवीकडचं वाचा, मी डावीकडचं वाचते. तुम्ही सुरुवात करा. आदित्यांमध्ये वाचा तुम्ही. मी विष्णू आहे. तेजस्व्यांमध्ये. आदित्यांमध्ये अच्छा.
थांबा हा. थांबा, मी विष्णू आहे आदित्यांमध्ये, असं म्हणायला पाहिजे ना. नाही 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 नाही, आदित्यांमध्ये मी विष्णू आहे, हा हा तेजस्मध्ये मी हा, बर बर बर, ओके ओके. हा, हा, हा. तेजस्व्यांमध्ये मी सूर्य आहे, मरुद्रणामध्ये, मी मरीची आहे, नक्षत्रांमध्ये, मी चंद्र आहे, वेदांमध्ये, मी सामवेद आहे, देवतांमध्ये, मी इंद्र आहे, इंद्रियांमध्ये, मी मन आहे, सजीवांमध्ये, मी जिवंत शक्ती आहे, रुद्रांमध्ये, मी भगवान शिवशंकर आहे, यक्ष आणि राक्षसांमध्ये, मी कुबेर आहे, पुरोहितांमध्ये, मी बृहस्पती आहे, पुराणामध्ये, मी स्कंद आहे, जालंधरामध्ये, जलधारांमध्ये मी सागर आहे. सॉरी हा, हा, हरकत नाही. महान ऋषींमध्ये, मी भृगू आहे, कंपनाचा मी ओम आहे, नामजप, नामजपाचा मी यज्ञ आहे, अचल गोष्टींचा, मी हिमालय आहे, वृक्षांमध्ये, मी वटवृक्ष आहे, देवतांमध्ये ऋषींचा, मी नारद आहे, गंधर्वांपैकी, मी चित्ररथ आहे, सिद्ध प्राण्यांमध्ये, मी कपिला आहे, घोड्यांमध्ये, मी उच्छश्रैव आहे, भगवान हत्तीपैकी, मी ऐरावत आहे, पुरुषांमध्ये, मी सम्राट आहे, शस्त्रामध्ये, मी वज्र आहे, गायीमध्ये, सुरभी आहे, उत्पत्तीच्या कारणांपैकी, मी कंदर्प आहे, सर्पांमध्ये, मी वासुकी आहे, नागामध्ये, मी अनंत आहे, जलधारांमध्ये, जलचरांमध्ये मी देवता वरुण आहे, दिवंगत पूर्वजांमध्ये, मी आर्यमा आहे, कायद्याच्या सूत्रधारांमध्ये, मी यम आहे, दैत्यांमध्ये, मी प्रल्हाद आहे, दमन करणाऱ्यांमध्ये, मी काळ आहे, पशुमध्ये, मी सिंह आहे, पक्ष्यांमध्ये, मी गरुड आहे, पवित्र करणाऱ्यांमध्ये, मी वायू आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये, मी राम आहे, मच्छांमध्ये, मकर मासा आहे, प्रवाही नद्यांमध्ये, मी गंगा आहे, सर्व सृष्टीचा आरंभ अंत आणि मध्यही मीच आहे, विज्ञानामध्ये, स्वतःचे आध्यात्मिक विज्ञान मी आहे, तर्कशास्त्रांमध्ये, त्या निर्णायक सत्य मी आहे, अक्षरामध्ये, अक्षरांमधला अकार मी आहे, संभा समासांमधला द्वंद्व समास मी आहे, समासामध्ये, हम्म. सृष्टीकर्त्यांमध्ये, मी ब्रह्मदेव आहे, हे मी वाचते. सर्व हम्म. भक्षण करणारा मृत्यू आणि मीच सर्व काही निर्माण करणार तत्व आहे. पुढे स्त्रियांमध्ये, कीर्ती, भाग्य, उत्तम वाणी, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, स्थिरता आणि संयम मी आहे. सामवेदातील स्तोत्रामध्ये, बृहत्सम मी आहे. काव्यात, काव्यातला गायत्री छंद मी आहे. मासामध्ये, मासांमधला मार्गशीर्ष महिना मी आहे. ऋतूमध्ये, मधला वसंत ऋतू मी आहे. फसवणाऱ्यामध्येही, द्यूत मी आहे. तेजस्व्याचे तेज मी आहे. विजय आणि सामर्थ्यांचं मी आहे. बलवानांचे बोल मी आहे. ऋषीवंशीयांमध्ये, वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे. पांडवांमध्ये, अर्जुन मी आहे. ऋषींमध्ये, व्यास मी आहे. विचारवंतांमध्ये, उशाना मी आहे. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये, नंदाची काठी मी आहे. विजयिच्छुक त्यांच्यातली नीतिमत्ता मी आहे. रहस्यांमधले मौन मी आहे. आणि ज्ञानांजनामध्ये, ज्ञानी जनांमधलं ज्ञान जे आहे ते मी आहे. आणि ही अशी अनेक भगवंतांची ऐश्वर्य जे आहेत ते भगवंतांनी कथन केलेली आहेत. आणि मग आपल्याला इथे ह्या चित्रामध्ये सगळी ऐश्वर्य बघा, तर हा उच्छश्रैव हे आहे, घोडा आहे. म्हणजे इथे भगवंत काय सांगता आहेत की आपल्याला 12 आदित्यगण आहेत किंवा तर त्या आदित्य गणांमधला जो प्रखर जो आहे तो त्याच्यातलं ते तेज आहे ते मी आहे, ते विष्णू आहे.
त्याच्यानंतर जो आपल्याकडे 50 प्रकारचे वायू वाहतात, तर त्या वायूंमधला मरीची मुख्य म्हणजे भगवान विष्णूंचा असते आहे. नक्षत्रांमधला म्हणजे हा जो प्रखर प्रकाश जो आहे, चंद्राचा प्रकाश जो आहे, तर त्या नक्षत्रांमधला चंद्र मी आहे. आपले जे वेद आहेत, त्यातला सामवेद मी आहे. म्हणजे भगवंतांनी ही सगळी ऐश्वर्य जी आहेत, की आपण जे नामजप करतो, नामस्मरण करतो, तर त्या नामस्मरणामधला यज्ञ, कारण की तो एक प्रकारचा यज्ञ आहे. नामस्मरण करतो आपण, तो एक प्रकारचा यज्ञ, आपल्या कर्माचा यज्ञ आहे तो. आणि तिथे मी आहे, भगवंत म्हणता आहे. गंधर्वांपैकी चित्ररथ मी आहे. आपण जे सिद्ध प्राणी जे आहेत, कपिला गाय जे आहे, तिथे भगवंत आहेत. ऐरावत म्हणजे जो हत्ती जो आहे, इंद्रदेवांचं जे वाहन आहे ऐरावत, तर ते मी आहे. उच्छश्रैव घोड्यांमधलं उच्छश्रैव मी आहे. म्हणजे आपण अजून भगवंतांनी सांगितलेलं आहे, दमन करणाऱ्यांमधला काळ मी आहे. उद्या आपण परत काळाबद्दल बोलणार आहोत. त्याच्यानंतर उत्पत्तीच्या कारणांमधलं कंदर्प मी आहे. सर्पांमधला वासुकी, नागांमधला जो श्रेष्ठ असा अनंत संकर्षण शक्ती जी आहे, आपण ज्याला म्हणतो, भगवंतांचाच विस्तार आहे, ते सुद्धा भगवंत आहेत. कायद्यांच्या सूत्रांमधला यम मी आहे. यमदेव आपण म्हणतो. आपण शिकलो आहोत की नाही, आपलं कर्म कर्म 3 गोष्टींमध्ये विभागली जातं. ती विभागणी आणि त्याच्यानुसार पुढचं आपलं ठरतं की नाही, परिणाम, कर्म, बंधन. तर तो कायदा जो आहे, तो चालवणारा यमदेव, यमदूत, ते सगळं ते कोण आहेत? भगवंत आहेत. पक्ष्यांमधला गरुड पक्षी मी आहे. पशूंमधला सिंह मी आहे. मत्स्यांमधला मकर मासा मी आहे. शुद्ध प्रवाहांमधला, नद्यांमधला गंगा जल मी आहे. भगवंतांचा आरंभ म्हणजे ह्या सृष्टीचा आरंभ, अंत, मध्य ही सर्व सगळीकडे भगवंत व्यापून राहिलेले आहेत. ब्रह्मदेवाची उत्पत्ती जी आहे, ती ब्रह्मदेवांची प्रथम सजीव, ते सुद्धा भगवंतांचीच निर्मिती आहे. आपल्यामध्ये जे विविध गुण आहेत, विविध, तर आपल्यामधला संयम, स्थिरता, बुद्धिमत्ता, हे सुद्धा भगवंत आहे. तिथे भगवंतांचा वास आहे. भगवंतांच्या त्या कला गुणांपैकी एक गुण आपण अंश आहोत ना, तर तो आत्मसात केलेला आहे. तर तिथे सुद्धा भगवंत आहेत. भगवंतांची शक्ती आहे. म्हणजे कुठे कुठे कोण उत्तम काहीतरी करत असेल, तर तिथे तो भगवंतांची शक्ती आहे. ही ही आपल्याला दृष्टी आपल्याला लागली पाहिजे. ती समता, तो समभाव आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. मासांमधला मार्गशीर्ष महिना मी आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोक्षदा एकादशीच्या दिवशी पुन्हा भगवंतांनी दिव्य ज्ञान सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर बलवानांचं बल असेल, ऋषी वंशांमध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. त्याच्यातला वासुदेव जो आहे, तो मी आहे. पांडवांमधला अर्जुन मी आहे. जिथे जिथे अराजकता आहे, तिथे जी दंडाची काठी जी बसते, ती दंडाची काठी मी आहे, असं भगवंत सांगत आहेत. आणि ज्ञानी जनांमध्ये आपण जे ज्ञान ग्रहण करणार आहोत, किंवा जे ज्ञान आपण आत्मसात करायचा प्रयत्न करतो आहे, ज्ञान काय आहे? जे चिरंतन, आपल्याला जे परमसत्यापर्यंत नेणारा जे काही आहे, ते ते ज्याला ज्ञान असं म्हणतात. आणि ते ज्ञान म्हणजे कोण आहे? तर साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि मग पुढे असं म्हणता आहे, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10.40 मध्ये असे सांगतात, हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे भगवंत या 2 श्लोकांमध्ये सांगत आहेत की आता आपल्याला माहिती आहे, आपली इंद्रिय सदोष इंद्रिय आहेत. त्यामुळे सगळंच आपल्याला दिसतं का? नाही. पण जे दिसतं आहे, जे आपण अनुभवतो आहे, ते जाणवतो आहे, सजीव जे हलणार आहे, जे न हलणार आहे, जे चल आहे, जे अचल आहे, हे सगळं जे सर्व जे आहे, तिथे भगवंतांची शक्ती आहे, भगवंतांचा अंश आहे. आणि म्हणून ते ह्या प्रकृतीमध्ये आहे, ह्या सृष्टीमध्ये आहे, की जिथे, कारण की याची सगळ्याची निर्मिती कोणी केलेली आहे? तर भगवंतांनी केलेली आहे. आणि याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या, हे सगळी ही जी सृष्टी जी आहे, ही सगळी, मग तुम्ही शुभ म्हणा, अशुभ म्हणा, तुम्ही चांगलं म्हणा, वाईट म्हणा, काही म्हणा, कारण की देवगण म्हणा, असुरगण म्हणा, रजोगुण, तमोगुण सुद्धा भगवंतांचेच विस्तार आहे. तसा सात्विक गुण सुद्धा भगवंतांचाच विस्तार आहे. तर जे काही आहे,
हे सगळं भगवंतांचंच तिथे सामर्थ्य आहे की तेव्हा तिथे भगवंत आहेत. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, यद्यद्विभूती मत्सत्वं श्रीमधुर्जित मेव वा तत्देवम आगच्छत्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुलिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत इथे सांगत आहेत की ह्या सर्व आपल्या जे सचेत जे आहे, सगळ्या गोष्टीला जी चेतना आहे, प्रत्येक गोष्टीला ती चेतना भगवंतांनी दिलेली आहे, भगवंतांच्या स्फुल्लिंगातून उत्पन्न झालेली आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा हा देह मिळालेला आहे, हो की नाही? आपण तर आपल्या ह्या देहामधली चेतना कोण आहे? तर हे तर भगवंतच आहेत. परमात्मा परमेश्वर आपल्या सगळ्यामध्ये सामावून झालेले आहेत. ह्या सर्व सृष्टीमध्ये, मग ते झाड असेल, पान असेल, वाहणारा वारा असेल, जे आपल्याला दिसत आहे, जे नाही दिसत आहे, जे आपण जाणवू शकतोय किंवा आपल्या दृष्टिक्षेपाखाली फार पलीकडे असं सगळं आहे. आपण कुठलेही ग्रहलोक आपल्याला माहित नाही, आपण फक्त कुठेतरी वाचलेलं आहे. ह्या सर्व सर्व ठिकाणी जे आहे की जे चेतना देण्याचं काची, की जे सचेतन आहे, तिथे भगवंत आहे. भगवंताच्याच स्फुल्लिंगातून, ज्ञातेच्याच अंशातून ते सगळं निर्माण झालेलं आहे, असं पुढे म्हणता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहम इदं कृत्स्नेकाशेन स्थितो जगत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत पुन्हा एकदा अर्जुनाने प्रश्न विचारला, सांगा मला विभूतींचं वर्णन. अर्जुनाने विभूतींचं वर्णनही सांगितलं, पण पुन्हा सांगत आहेत, हे सगळं जाणण्याची काय गरज आहे? भगवंत म्हणत आहेत की माझ्या एका अंशानेच हे संपूर्ण मी विश्व व्यापून धरलेलं आहे. म्हणजे भगवंत पुन्हा सांगतायत की म्हणजे चराचरात भगवंत व्यापलेले आहेत. म्हणजे भगवंतांचं व्यक्तिशः रूप किंवा भगवंतांची शक्ती संपुष्टात आली की काय सगळीकडे व्यापून धरलेले नाही. भगवंत म्हणतात माझ्या एका अंशाचं काम आहे की हे जे तिन्ही लोक, ही संपूर्ण सृष्टी, हे संपूर्ण विश्व, हे जे आपण ब्रह्मांड म्हणतो, ब्रह्मदेव, ही सगळी उत्पत्ती, हे सगळी जीवसृष्टी, हे सगळं माझ्या एका अंशाचा परिणाम आहे. आणि म्हणजे त्याच्यावरून आपण भगवंतांचं त्यांची व्याप्ती किती असेल त्याची आपण आपल्या बुद्धी पलीकडे हे सगळं आहे, आपल्या कल्पना शक्तीच्या पलीकडे सगळं आहे. भगवंत फक्त म्हणत आहेत की, म्हणून भगवंत म्हणत आहेत, इथं सांगितलं की हे जे काही आहे, जे तुम्हाला असे सचेतन दिसत आहे, जे काही तुम्हाला दिसत आहे, ते फक्त आणि फक्त तुम्ही मला माझ्या ह्या माझीच तिथे माझा अंश आहे, माझ्यामुळेच त्याची निर्मिती आहे, हे फक्त तुम्ही जाणा. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, कृष्ण हा अज्ञात आहे, सर्वांचा उगम आहे. हे आपण कुठेतरी पाहिलं आज पुन्हा एकदा. मग आपण चतुश्लोकी भगवद्गीता पाहिली. मग अर्जुनाचे म्हणजे भगवान कृष्णाचं जे सर्वोच्च पद स्वीकारलं आहे, म्हणजे अर्जुनाने आज थोडं भगवंतांना परत सांगितलं की नाही, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात, तुम्हीच परम पुरुषोत्तम आहात. म्हणजे त्यांचा जो भ्रम जो आहे तो कुठेतरी गळून पडलेला आहे. आणि त्यांनी भगवंतांना मग सांगतायत की मला अजून सांगा, अजून सांगा, तुमच्या विभूतींचं वर्णन करून सांगा मला. आणि त्या विभूतींचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे. आणि इथेच आपला हा भगवंतांच्या अनंत विभूतींचा वर्णनाचा हा विभूती योग जो आहे तो संपलेला आहे. हरे कृष्ण.